कुठं आली? कोणाच्या घरी आली? मामाच्या घरी आली. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनल पी ओ की मस्तीमध्ये. आज आपण दुसरा पार्ट बघतोय, तो आहे तुर्बे स्टील मार्केट. नंतर जिथं आपण फिरायला चाललो, बेलापूरला आलेलो आहोत ॲक्च्युली फिरायला, नाश्ता करायला. त्यानंतर मामाकडे जायचं आहे, तर व्हिडिओची मजा घ्या. आता आपण आहोत बेलापूर पब स्ट्रीटला. अश्वित हॉटेल आहे इथं. नाश्ता करायला आलो आहे. मामाकडे जायचं नंतर त्रिशूळ गोल्ड माईन, टाइम स्क्वेअर. 12 वर्षापूर्वी इथं कामाला येतो आपण. फक्त भूमी मॉल होता, टाइम स्क्वेअर होता. हे सगळं आत्ता नव्याने झालेलं आहे. 12 वर्षात मीच पहिल्यांदा बघतोय. सत्तू सत्तूमध्ये आलो पाणीपुरी खायला. पाणीपुरी यांचे गोलगप्पे खायला आलो. संडे सैर सपाट्याच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे गाईज. मम्मी आहे मागं, पुढं वैभव, प्रीती, एंजल ते पण आहे सगळे. तर हा पार्ट 2 आपण आलेलो आहोत आता मामाकडं. त्या अगोदरही आपण थोडी मजा केली होती, जी तुम्ही बघितली होतं. आपण सत्तूमध्ये गेलो होतो नाश्ता करायला बेलापूरला, पब स्ट्रीट बेलापूरवरती. तर आता बघूया, आता आलो आहे मामाकडं, मामा आणि भूषणकडं जेवायला. खास असं निमित्त नाही, मामाने सहज बोलवलं होतं म्हणून आलो मजा करायला सगळे. तर चला मामाच्या घरी जाऊया आणि भेटूया त्याला. हो, कुठं आलीस? कुठं आली? कोणाच्या घरी आली? मामाच्या घरी आली. किती किलो आहे? एवढं ना जाणार 150 राहील आरामात. तर वजनची कॅपॅसिटी आहे 8 पॅसेंजरची, 6 पॅसेंजरची. हे 3 पॅसेंजर, 1 पॅसेंजर, हे 6 पॅसेंजर झाले आणि हे 6.5 पॅसेंजर झाले. पण चालले हे कॅपॅसिटी पेक्षा जास्त काम चालू आहे. काय ना? कुठं चालली? मामाच्या गावात. तिला मजाला येते. अरे आम्ही तुर्ब्याला होतो. काय मामा, कसं काय आज काय प्लॅनिंग केली? लांबनं तू झोपा काढ. जास्त फिरलो ना तिथं, पण गर्दीमुळं आणि किचकट करल्यामुळं हे होतं, तिथं दमायला होतं तिथं. असं काय
मग कोंबडा होता का कोंबडी होती? अरे हो, तो ब्लॉग अजून आला नाही ना, कोंबडा कोंबडीचा आहे. बरोबर. काय बोलता? चला तर काय, ज्या कामासाठी स्पेशली आपण आलो होतो तो काम करून घेऊ द्या. भाकरी आहे, मटण आहे, मच्छी गेलेली आहे, मस्त सगळेजण बसलेले आहेत. मामा, भाऊ, माझ्या भाच्या सगळ्या, श्रद्धा कपूर बसले जेवायला बघा समोर, भूषण शेट आहेत, आमची एंडो राणी पण तिथं जेवत आहे मस्तपैकी. तर चला चला, बाय बाय भूषण शेट, बाय बाय. चला ताई, बाय बाय. भाऊ चला, चला श्रद्धा कपूर, आम्ही येतो. पिऊला डायरेक्टच आणतो. काका राहिला. चला मामा, थँक्यू, चांगला जेवण होता. फार फार धन्यवाद तुमचं. दमलो. बाय कर बम, आम्हाला बोल, लाईक कर, लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर.